तुम्ही हत्तींशी मराठीत बोलता? हत्ती कशाला, वाघ, सिंह, बिबट, अस्वल कोणाशीही मी मराठीतच बोलतो. हो, त्यांना मराठी कळतं. तसं करणारा मी जगातला पहिला माणूस आहे. ॲनिमल नावाचा चित्रपट काढू शकतो, पण आपण प्राण्यासारखं जगू शकत नाही. फोनवरून तुम्ही हत्तीशी बोललात? हो. कसं सांगितलं सांगा ना. म्हणजे कोणत्या प्रकारे आवाज काढलात? हे मजेदारच आहे खूप. ते हत्ती खऱ्या अर्थाने माणसाची फार मोठी प्रतिकृती आहे की आता नर हत्ती पिल्लं सांभाळतो आणि हत्ती चरायला जात असते. म्हणजे आपल्या माणसांमध्ये पण आता दिसायला लागले नाही का, पुरुष मंडळी सुद्धा मुलांकडे बघतात, इक्वली रिस्पॉन्सिबिलिटी घेतात. तसंच आता हत्तींमध्ये पण व्हायला लागले. हत्तींमध्ये पण व्हायला लागले. एका माणसाने मजा म्हणून बुचभर दारू आधी हत्तीच्या बादलीमध्ये पाण्याचं टाकले, दारू, आणि नंतर ते प्रमाण त्यांनी वाढवलं. एक दिवस हत्तीला दारू त्यांनी दिली नाही आणि त्या हत्तीने त्याचं घर, दार, बॅकयार्ड सगळं उद्ध्वस्त करून टाकलं. हा जर हत्ती नाहीसा झाला तर त्याचा डायरेक्ट परिणाम माणसावर होणार आहे. हत्ती एकमेकांना नावाने हाक मारतात. त्याच्यामध्ये त्यांनी त्या डिव्हाइस बरोबर AIचा पण उपयोग केला. आईपासनं पिल्लू वेगळं झालं तर जगण्याच्या शक्यता 50% असतात. पूर्ण मोठा हत्ती होईपर्यंत त्यांचं ते कसं असतं जीवन? ही फार सुंदर प्रोसेस आहे. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याकडे आलेले आहेत हत्तीशी संवाद साधणारे एलिफंट विस्परर आनंदजी शिंदे. ट्रंकॉल फाउंडेशनच्या माध्यमातून हत्तींचे संरक्षण आणि संवर्धन या विषयावर ते खूप मोठं कार्य करत आहेत. फोटो जर्नलिस्ट टू एलिफंट विस्परर हा त्यांचा प्रवास अतिशय रोमांचक आहे. आजच्या एपिसोडमध्ये त्यांनी हत्ती हा भावनात्मकरित्या आणि मानसिकतेमध्ये मानवापेक्षा कसा श्रेष्ठ आहे आणि निसर्गाचा तो आर्किटेक्ट आणि इंजिनियर कसा आहे हे खूप सुंदर समजावून सांगितलं. तर मग चला बघूया हा एपिसोड. नमस्कार आनंदजी, आज तुम्ही इकडे आलात त्याबद्दल सर्व काहीतर्फे तुमचं खूप खूप स्वागत आहे. थँक्यू, धन्यवाद. तुमच्याबद्दल बरंच काही ऐकलं आणि आज आता तुमच्याशी भेटीचा छान योग आलेला आहे. मला बरंच काही समजून घ्यायचं आहे तुमच्याकडनं की तुम्ही असे एकदम हत्तींमध्ये आता रमलेले आहात, जंगलात राहत आहात. म्हणजे सिटीमधनं तुम्ही एकदम डायरेक्ट जंगलात एन्जॉय करताय. तर हा तुमचा प्रवास एक्झॅक्टली कधी सुरू झाला आणि कसा सुरू झाला? 2012ला तो प्रवास सुरू झाला. 2012ला ज्यावेळी मी केरळला गेलो, तिथे फोटो प्रोजेक्ट करायला घेतला हत्तींवरती. त्याच्यातनं काही गोष्टी मला समजत आहेत असं वाटायला लागलं. त्या फोटो प्रोजेक्टला वन खात्याची परवानगी होती. फक्त त्यांचं जे सांगणं होतं की तुम्ही आधी सगळे फोटो आम्हाला दाखवायचे आणि मग तुम्हाला कुठे रिलीज करायचं ते तुम्ही करा. मग ते फोटो दाखवताना त्यांना ते एक्सप्लेन करणं साहजिकपणे मला गरजेचं होतं. आणि ते एक्सप्लेन करत असताना मलाही कळत होतं की मला त्या गोष्टी समजत आहेत. म्हणजे हत्तीची देहबोली सगळ्यात आधी, त्यांच्या वागण्याच्या पद्धती, बिहेवियर पॅटर्न्स नंतर, आणि मग एका पिल्लामुळे कम्युनिकेशन पॅटर्न. आणि त्याच्यातनं मला ती पिल्लं वाचवणं इन द सेन्स आईपासनं पिल्लू वेगळं झालं तर जगण्याच्या शक्यता 50%वर असतात. मग त्या 50%वरनं आपण 100%वर नेण्याकरता माणूस म्हणून आपण काय करू शकतो, आपल्या वागण्यामध्ये आपण कसे बदल करणं गरजेचं आहे, हे त्यांना सांगत असताना एका पॉईंटवर त्यांनी सांगितलं की मग तुम्ही आमच्याबरोबरच का काम करत नाही. तर मी म्हटलं, काम करताना तुम्ही मला एखादी पोझिशन देणार का, मी काही करायचं आहे. तर त्यांनी म्हणे तुम्ही ॲप्लिकेशन करा अभ्यासाचं आणि त्या ॲप्लिकेशनवरनं आपण पुढे जाऊ. पण ते ॲप्लिकेशन करतानासुद्धा म्हणजे त्याच्यात नॉन गव्हर्मेंटल इंडिव्हिज्युअल ह्याला फार कमी स्थान आहे किंवा नाहीच आहे. तर त्याच्याऐवजी नॉन गव्हर्मेंटल ऑर्गनायझेशन याला स्थान आहे. मग संस्था स्थापन करणं गरजेचं आलं. मग ती संस्था स्थापन करून तो प्रोजेक्ट, म्हणजे संस्था स्थापन व्हायच्या आधी माझ्या हातात प्रोजेक्ट होता. असं फार रेअरली होतं. तर ते करत करत मग आत्ता इथपर्यंतचा प्रवास झाला आहे. पण ती खरी सुरुवात होती 2012ला फोटो प्रोजेक्ट. आणि मग तिथून तुमचं आणि हत्तींचं म्हणजे एकमेकांशी संवाद आणि शिकणं सुरू झालं नाही का? तेच शिक्षक होते, त्यांनी शिकवत होते आणि मी फक्त काय म्हणतो ग्रास्प करत गेलो की ते कसं वागतायत, ह्याचा अर्थ काय आहे.
ते डिकोड करत गेलो आणि त्याचा खूप उपयोग झाला. म्हणजे इतका उपयोग झाला की आज 12 वर्ष झाली काम करून आणि या 12 वर्षात एकच ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तो ॲक्सिडेंट झाला त्याचं कारणही हत्ती आम्ही ज्यावेळी नेत होतो जंगलाच्या दिशेने त्यावेळी मागे 50 लोक होती. मग त्यांच्यावरती हत्तीने काही करण्याऐवजी एक आनंद शिंदे जर इकडे तिकडे गेला तर ते परवडणारं होतं. नाहीतर मग तो हत्ती पूर्ण वेळ साखळदंडात राहिला असता. ते टाळण्याकरता मला त्याचा राग शांत करावा लागला तशा पद्धतीने. तुम्ही हत्तींशी हा जे संवाद आहे, सुसंवाद, तो साधायला कसं शिकलात? म्हणजे कोणकोणते असे प्रसंग घडले किंवा अशा काही आम्हाला आठवणी सांगा. सगळ्यात आधी जे झालं ते एका पिल्लाचा पाय दुखावला होता कृष्णा नावाच्या आणि तो आवाज काढत होता. तेव्हा मी आयुष्यात तो असा कधी आवाज ऐकला नव्हता हत्तीचा. तेव्हा मला पहिल्यांदा समजलं की हा काहीतरी आवाज आहे आणि तो हत्ती काढतोय. मग तिकडच्या माहुताला विचारलं की बाबा हे काय आहे, म्हणजे ह्याला असा आवाज काढण्याचं कारण काय. माहूत फार एज्युकेटेड नव्हते ते. म्हणजे 5वी 6वी पिढी की जी हत्ती सांभाळते एवढंच ते होतं. मग माझे जे गुरु डॉक्टर जेकब अलेक्झांडर, तो आवाज मी रेकॉर्ड केला आणि त्यांना ऐकवलं. म्हटलं सर हे काय आहे. त्यांनी सांगितलं की दिस इज रमलिंग. इट इज ॲक्च्युली अ कम्युनिकेशन लँग्वेज ऑफ एलिफंट. आणि मग त्यांनी तो विषय तिथेच संपवला. आणि मग त्याच्यातनं आणखीन उत्सुकता की असे आणखीन काही आवाज असू शकतात का. मग त्याच्यामध्ये हस्की क्राय समजलं, त्याच्यामध्ये चकलिंग समजलं, त्याच्यामध्ये स्नोटिंग समजलं. मग ते जो आपल्याला सूंक करून जो आवाज येतो, स्नोर करतात ते समजलं. मग त्याच्यातनं बॉडी लँग्वेज हळूहळू समजायला लागली. कानाच्या स्थितीवरनं त्याला काय सांगायचं हे समजायला लागलं. पायाची विशिष्ट ठेवण किंवा पाया विशिष्ट पद्धतीने आपटणं, ह्याच्यातनं त्याला काय सांगायचं आहे, आपण काय समजून घ्यायचं आहे हे समजायला लागलं. आणि मग ते हळूहळू पुढे आणखीन त्याच्यातनं. आणि कसं झालं की मी जर त्या फील्डचा विद्यार्थी असतो तर आपला एक कोणीतरी ह्युमन आयडॉल असतो, तसा तो ह्युमन आयडॉल कोणीतरी मी घेतला असता आणि तो जे सांगतोय तसं एवढंच बघायचं, असं कुठेतरी माझं झालं असतं. पण इथे हत्तीच होता आणि तो जे दाखवतोय ते सगळं माझ्याकरता नवीन होतं. त्यामुळे 360 डिग्रीनी मला बऱ्याच गोष्टी समजून घेता आल्या आणि त्याचा मला जास्त फायदा झाला. मग हत्तींचा स्वभाव म्हणा किंवा त्यांची वागणूक ही कशी असते? म्हणजे आपल्याला काय जंगलात गेलं की एक हत्ती एवढा मोठा महाकाय प्राणी म्हणजे भीतीच वाटते आधी खरं म्हणजे. आणि तुम्ही एवढा वेळ त्यांच्याबरोबर घालवता, तर तुमची काय लर्निंग झाली? काही विशेष असे काही हत्तींचे प्रसंग की तुम्हाला लळा लागला, त्यांना तुमचा लळा लागला? बेसिकली झालं असं की तिथे ज्यावेळी म्हणजे मी बघत होतो माहूत हत्तींना कसे हँडल करतायत आणि ते हँडल करत असताना हत्तीची गरज काय आहे आणि माहूत काय करतोय तेव्हा लक्षात आलं. 10 ते 5 ड्युटी जी आहे ती त्याला करायची आहे. दुपारच्या वेळी त्याला झोपायचं आहे. त्यामुळे त्यांच्या फिरण्यावरती पहिली सगळ्यात गोष्ट होती ती रेस्ट्रिक्शन्स येत होते. हत्तीचं म्हणजे डेली रुटीन फार सोपं असतं. 18 तास ते खातात, 2 तास ते पाण्यात खेळतात आणि 4 तास झोपतात. सजग झोप असते, पण असं रुटीन असतं. मग जो प्राणी 18 तास खातोय तो 18 तास एका ठिकाणी बांधलेल्या अवस्थेत आहे. मग त्याच्यावर काही परिणाम होतोय का, त्याच्या मानसिकतेवर त्याचा काही वेगळा परिणाम होतोय का. मग जो माहूत त्याला रोज खायला देतो मग त्याच्यावर तो का चिडतो. माहुताच्या वागण्यात काय गोष्टी आहेत की ज्या त्याला चीड आणतात. जसा माझा अपमान 4 माणसांसमोर कोणी केलेला मला आवडत नाही, तसंच समोर लोक उभी आहेत आणि माहुताने फटका मारणं का आता एवढा मोठा हत्ती कसा माझ्या कंट्रोलमध्ये हे दाखवायला, हे त्यांना आवडत नाही. मी एखाद्या पिल्लाला असं करून ओरडलो ते त्याला आवडत नाही. मग त्याच्याशी बोलताना आपल्याला त्याची चूक तर दाखवायचीच आहे, मग आपला आवाज कसा ठेवायला हवा, त्यांना ते समजेल इतपतच ते कसं टोन असायला हवा, या सगळ्या गोष्टी हळूहळू मला त्याच्यात समजत गेल्या आणि त्याचा मला जास्त फायदा झाला. त्याच्यामुळे
म्हणजे मी ज्यावेळी त्यांचे केरळमधले हत्ती ज्यावेळी मी पहिल्यांदा हँडल केले, ते मला फोटोग्राफर म्हणूनच ओळखत होते. आणि फोटोग्राफर म्हणून ओळखत असताना तोच माणूस 3 वर्षानंतर आपले हत्ती हँडल करतो, हे त्यांच्याकरता शॉकिंग होतं. त्यांचं म्हणणं असं होतं की त्याला मल्याळम समजतं आणि मी मराठीत बोलतोय. तुम्ही हत्तींशी मराठीत बोलता? हो. हत्ती कशाला, वाघ, सिंह, बिबट, अस्वल कोणाशीही मी मराठीतच बोलतो. हो, त्यांना मराठी कळतं. आता आपण भाषेत अडकलोय, शब्दांमध्ये आपण अडकलोय, त्यांना तुमचा टोन समजतो. आता साधं तुम्हाला एक उदाहरण देतो. मराठीमध्ये आपण काय म्हणतो, जर एखाद्याला बोलवायचं असेल तर इकडे ये. मल्याळममध्ये एवढे वा, हिंदीमध्ये इधर आ, गुजरातीमध्ये अय्या. आता तुम्ही जर ह्याचा टोन बघितला तर टोन टंगडंगडंग एवढाच आहे. आणि माझ्या मते त्यांना तो टोन समजतो. त्याच्याबरोबर आपण हातवारे पण करत असतो, ते त्यांना समजतात. म्हणजे त्यांनाही तुमची बॉडी लँग्वेज आणि टोन ह्या 2 गोष्टी महत्त्वाच्या समजतात आणि त्या ते समजून घेऊन ते ऐकतात तुमचं. सो ह्या गोष्टी माझ्या अभ्यासात जशा जशा यायला लागल्या तसं तसं मग पिल्लू वेगळं झाल्यावर मी त्याच्याशी काय वागलं पाहिजे, त्याच्याकरता आम्ही जंगलात जाऊन बसायला लागलो. मग ते हर्ड कसे वागतायत, हर्ड कशी काळजी घेत आहेत. आता साधारणपणे पिल्लाला ज्यावेळी ते 1 ते 2 महिन्याचं असतं, म्हणजे आमच्याकडे अगदी 1 महिन्याचं पिल्लू पण आलेलं आहे की जे सेपरेटेड आहे. मग त्या काळात आई कशी वागते, कळपातली लोकं कशी वागतात, त्यावेळेला त्यांचा आवाज काय असतो. आईने स्पर्श केल्यावर येणारं रमलिंग वेगळं आहे, त्या कळपातल्या इतर प्राण्यांनी म्हणजे हत्तींनी स्पर्श केल्यावर येणारं रमलिंग वेगळं आहे, समवयस्क पिल्लांनी स्पर्श केल्यावर येणारं रमलिंग वेगळं आहे. मग हे समजून घेऊन आपण स्पर्श केल्यावर ते कसं वागतंय, कसा आवाज काढतंय, साऊंड पॅटर्न काय आहे, ह्याचा अभ्यास करून त्याचा जास्त उपयोग व्हायला लागला मला. आणि मग त्याच्यातनं तुम्ही म्हणताय तसा तो लळा लागणं असेल किंवा कुठेतरी हा मला समजून घेतोय, आपण त्याच्याशी जास्त कम्फर्टेबल असतो जो आपल्याला समजून घेतो. जो नुसता तिरस्कार करत असेल, आपल्याला घालून पाडून बोलत असेल, त्याच्याशी आपण नाही तेवढे कम्फर्टेबल असू शकत. तोच भाग हत्तींच्या बाबतीत आहे. हत्ती खऱ्या अर्थाने माणसाची फार मोठी प्रतिकृती आहे. म्हणजे त्या प्रतिकृतीला म्हणजे आपलं 60 किलोतलं किंवा 70 किलोतलं जे वागणं असेल तेच तिथे 3 टनात, 4 टनात, 5 टनात आपल्याला बघायला मिळतं. पण त्याच्यामध्ये कुठेही अननेसेसरी जलसी नसते किंवा त्यांनी प्रगती केली आहे म्हणजे ती माझी अधोगती आहे असं समजणारा भाव कुठेही नसतो. त्याच्या प्रगतीला तितक्याच प्रेमाने त्याला जाऊन कुरवाळायचं आणि मी माझी प्रगती करायचा प्रयत्न करायचं. त्यांना हे माहिती आहे की जर मी आनंद शिंदे आहे आणि माझ्या काही स्पेशल गोष्टी आहेत, तसं एखादा दुसरा व्यक्ती माझ्यापेक्षा जास्त चांगला असू शकतो. मग त्याच्याकडनं शिकेन की जळायचं कशाला. ही वृत्ती त्यांच्यात पाहायला मिळते, अनुभवायला मिळते. पण तुम्ही जे म्हणालात ना कळप, त्याच्या कळपांची पण एक काहीतरी एक म्हणजे कम्युनिटी लिव्हिंग म्हणा किंवा त्यांचे काहीतरी प्रोटोकॉल्स असतील ना, काहीतरी कसं जगायचं, कसं राहायचं, एकमेकांशी त्यांच्या इंटरॅक्शन्स त्या कशा असतात? तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही गेलात, मग ते आफ्रिकन हत्ती असोत किंवा आशियाई, त्या कळपांचं बिहेवियर सेमच असतं. ते आफ्रिकेतले हत्ती वेगळं वागतात आणि आशियातले हत्ती वेगळं वागतात अशातलं कुठेही भाग नाही आहे. त्या सगळ्या कळपांची जी लीडर असते ती वयाने सगळ्यात मोठी असलेली हत्तीण असते. मॅट्रियार्कल सोसायटी आहे. अच्छा, मॅट्रियार्कल सोसायटी. हो, मॅट्रियार्कल सोसायटी आहे. आणि मी सांगतो ना की कळपामध्ये सगळ्यात मोठी आजीबाई असते, तिच्यानंतर वयाने कमी असलेली आजीबाई असते, एखादी आई असते, मावशी असते, आत्या असते, मामी असते, काकू असते, बहीण असते. हे सगळी हत्तींची अशी नाती असतात. हो, आणि सगळ्या बायका असून न भांडता जगतात. आणि मग त्या मेल हत्तीचं काय होतं? मेल हत्ती 12 वर्षापर्यंत कळपात राहतो. 12व्या वर्षी तो पुनरुत्पादन करू शकत असतो. मग तो संघ कळपात होता कामा नये, नाहीतर जन्माला येणारं पिल्लू कमजोर असेल. म्हणून आयदर तो स्वतः कळप सोडून जातो किंवा त्याला कळपातनं बाहेर काढलं जातं. म्हणजे नात्यांमध्ये संबंध, म्हणजे जे आपण म्हणतो नात्यांमध्ये लग्न करू नये, अगदी कन्झॅंग्विनस मॅरेज करू नये, हे त्यांना कळतं. हो,
त्याला आपली सहचरणी ही दुसऱ्याच कळपात शोधायची असते, आपल्या कळपात नसते शोधायची. त्याच्यानंतर काही वेळेला असंही होतं की बरेच वर्ष ते पिल्लू त्यांना कधी भेटतच नाही. पण जर ते पिल्लू परत एकदा त्यांच्या कळपापाशी आलं, भेटलं, तर ते एकमेकांना ओळखतात. एक पूर्ण दिवस 24 तास, घड्याळी 24 तास ते एकमेकांबरोबर स्पेंड करतात. म्हणजे कळपात ते पिल्लू वडिलांबरोबर. पिल्लू वडिलांबरोबर असं नाही, तो कळप त्या बाहेर गेलेल्या हत्तीबरोबर. अच्छा. तो कळप त्या बाहेर गेलेल्या हत्तीबरोबर पूर्ण 24 तास स्पेंड करतो आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी परत तो आपल्या मार्गाने निघून जातो, हे आपल्या मार्गाने निघून जातात. पण असं भेटतात ते? हो, हो. म्हणजे म्हणतात ना की त्यांचं नातं कसं आहे माहिती आहे का, जिभेसारखं आहे. सगळ्या चवी घ्यायच्या, पण उगीच त्याच्यावरती रेंगाळायचं नाही. तुपाचा तवंग शेवटपर्यंत राहत नाही. हाताचं बघितलं तर कसं ते तूप नंतर मग मीठ लावून वगैरे तुम्हाला वेगळं करायला लागतं. ते बोटांसारखं नाही जगत, जिभेसारखं जगतात. सगळी चव घेतात, पण नंतर आपापल्या मार्गाने निघून जातात. आणि मग साधारण हा कळप किती हत्तींचा असतो, म्हणजे हत्तीणींचा असतो तुम्ही आता म्हणताय? कारण मेल नाही, त्याच्यात पिल्लं असतात, पिल्लं मेल असतात, हो. असतात पिल्लं. आत्ता आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला ॲडिशनली अशी सांगू शकतो की आत्ता ज्यावेळी मानवी हल्ले कळपावरती व्हायला लागलेत, त्यावेळेला मेल एलिफंटनी असा निर्णय घेतला आहे, म्हणजे त्यांनी दे हॅव चेंज देअर बिहेवियर पॅटर्न. पूर्वी ते आपापल्या मार्गाने जायचे, आता ते त्या कळपाच्या जवळपास त्यांच्या कम्युनिकेशन एरियामध्ये राहतात आणि जेव्हा जेव्हा त्या कळपाला गरज असते तेव्हा तेव्हा मेल एलिफंट त्या ठिकाणी हजर असतो. कारण त्यांना माहिती आहे की माणूस आता फारच ॲग्रेसिव्हली त्या कळपाबरोबर वागायला लागला आहे. त्यामुळे जर फक्त फिमेल असतील आणि त्यांना ते हँडल होत नसेल, तर मेल एलिफंट त्या पर्टिक्युलर एरियामध्ये त्यांच्याबरोबर राहायला लागलेत. हे आत्ताचं बिहेवियर चेंज आहे एलिफंटचं. यापूर्वी कधी नर हत्तीने पिल्लं सांभाळली नाहीत, पण माझ्याकडे फोटो आहेत की आता नर हत्ती पिल्लं सांभाळतो आणि हत्तीण चरायला जात असते. म्हणजे चरायला म्हणजे आता ती हत्तीण आहे म्हणून, नाही तर जेवण म्हणलं असतं. जेवण केलं. म्हणजे आपल्या माणसांमध्ये पण आता दिसायला लागले नाही का, पुरुष मंडळी सुद्धा मुलांकडे बघतात, इक्वली रिस्पॉन्सिबिलिटी घेतात. तसंच आता हत्तींमध्ये पण व्हायला लागलंय. हत्तींमध्ये पण व्हायला लागले आणि हे फार एक म्हणजे हा चेंज अनपेक्षित जरी असला तरी तो पॉझिटिव्ह आहे. कारण कुठेतरी त्यांना आता कळलं आहे की सगळं आजीवर सोडून चालणार नाही. तिचंही वय झालं आहे, सगळं तिच्यावर सोडून चालणार नाही. मी काहीतरी परत एकदा कठीण प्रसंगात ती जबाबदारी मी घेतली पाहिजे. आणि म्हणजे आत्ता आम्ही याच्यात काम करतो आहे आपल्या कर्नाटका बॉर्डरवर, तिथेही लक्षात येतं आहे की ते कळपाबरोबर जेव्हा पिल्लं आहेत त्यावेळी मेल एलिफंट त्यांना एकटं सोडत नाही आहे, तो कळपाबरोबर राहतो आहे. जेव्हा ती पिल्लं एक 7-8 वर्षाची होतील तेव्हा तो मेल एलिफंट परत सेपरेट होईल, कारण त्या पिल्लांना थोडी थोडी रिस्पॉन्सिबिलिटी यायला लागलेली असेल. 12 वर्ष ते 12व्या वर्षी ते पूर्ण ग्रोनअप असतात. पण मग लहानपणी त्यांचं काय खाद्य असतं, म्हणजे आणि किती साधारण वजन असतं, म्हणजे जोपर्यंत त्यांची वाढ होत राहते, पूर्ण मोठा हत्ती होईपर्यंत त्यांचं ते कसं असतं जीवन? ही फार सुंदर प्रोसेस आहे खरं तर. 2-2.5 वर्ष त्यांना कोणीही ओरडत नाही. जी काय मस्ती करतायत, खेळ खेळतायत, ढुशा मारतायत एकमेकांना, धडपडतायत, ते धडपडू देतात. लाड केले जातात. लाड केले जातात. आणि आई जे त्यांना चेंज ऑफ फूड करते, पहिले तर जन्माला आल्यावर त्यांचं वजनच 90 ते 110 किलोमध्ये असतं. त्यामुळे आईचं 50 लिटर दूध ते डेली पितात, संपूर्ण दिवसभरात. 50 लिटर? 50 लिटर दूध पितात. आणि त्याच्यानंतर त्यांनी गवत खाल्लं पाहिजे. मग ती इतकी गोड पद्धत असते ना की ते फार तुम्हाला क्लोज ऑब्झर्वेशन करायला लागतं की गवत जे असतं त्याचा असा एक गोळा केला जातो ज्याच्यातनं गवताचा रस पडेल आणि तो रस कुठेतरी त्याच्या जिभेवरतीच आटवला जातो. कारण गोड दुधाची सवय असते, तिकडनं कडू गवताकडे त्याला यायचं असतं. मग ते तोंड वेडीवाकडी करतात, मग ते आईपासनं लांब पळतात, सारखं आईच्या आचळालाच येण्याचा प्रयत्न करतात. पण आता माझं दूध तुला पूर्ण पडणार नाही, तुला काहीतरी खावं लागेल, हे त्यांना सांगण्याची जी पद्धत असते त्याच्यामध्ये ते गवत चाटवणं असेल, मग कधीतरी जबरदस्ती गवत त्या हत्तीच्या पिल्लाच्या तोंडामध्ये भरवलं जातं, मग ते तोंड वेडीवाकडी करत ते खातात. मग हळूचकन ते त्या सगळ्या हत्तींना ऑब्झर्व तर करतच असतात, तर हळूचकन बघतात की अरे
हे सगळेच ते खात आहेत आणि मी अजून आईचं दूध पितोय. मग ते गवत तोडून पहिल्यांदा खायचा प्रयत्न करतात. ते ब्लेड कसं तुम्ही गवताचं पातं उलटं फिरलं तर ते कापतं. मग तुम्ही कसं टेक्निक वापरलं पाहिजे हे ते ऑब्झर्व करत राहतात आईकडे बघून. आणि हे आई पण कंटिन्युअस कळपातल्या सगळ्या माद्या असतात त्या शिकवत असतात. आणि किती सुंदर गोष्ट आहे ही, की आई ज्यावेळी बाळाला जन्म देते त्याच्यानंतर 2-2.5 वर्ष त्या आईला जास्तीत जास्त खायला वेळ मिळावा ह्याच्यासाठी कळपातल्या सगळ्या त्या ज्या बायका असतात त्या पिल्लाची काळजी घेतात. कारण तेवढं दूध तिच्या शरीरात तयार व्हायला हवं. त्यामुळे त्याची काळजी घेण्याची पण त्यांनी व्यवस्था केलेली असते. मग कधी मॅट्रियार्क काळजी घेते, कधी एखादी काकू घेते, कधी एखादी मामी घेते, कधी एखादी आत्या घेते. पण ते पिल्लाला सांभाळतात आणि आपलं पिल्लू असावं असं सांभाळतात. म्हणजे अख्खा कळप असतो तो त्या पिल्लाची काळजी घेतो. हो. आणि ह्याच्यात आणखीन मजेशीर गोष्ट अशी आहे, की ज्यावेळी सेपरेट होतं पिल्लू, म्हणजे आम्ही जे काही प्रयत्न केले होते, की 48 तासात त्याच कळपाला शोधून परत ते पिल्लू त्या कळपाकडे सोपवण्याचा प्रयत्न केला होता. काही वेळेला असं होतं, की ते पिल्लू स्वीकारतात. आता 48 तास का, तर त्याच्यानंतर माणसाने सारखा स्पर्श करून त्या पिल्लाला तो माणसाचा वास यायला लागतो. मग काही वेळेला ते ॲक्सेप्ट होत नाही. पण माझ्या कळपाचं हरवलेलं पिल्लू जर मी ॲक्सेप्ट केलं नाही तर दुसरा एखादा कळप ॲक्सेप्ट करतो. पण त्यांना हे कसं कळतं? त्यांना त्यांच्या संख्येवरती बऱ्याचदा ती गोष्ट अवलंबून असते, की एकतर माझा वास येतोय त्यामुळे ते हरवलं आहे हे मला माहिती आहे, मी ते ॲक्सेप्ट करतो. समजा नाही केलं ॲक्सेप्ट, तर त्यावेळेला दुसऱ्या कळपाला एखादं पिल्लू आपल्याकडे हवं असतं. मग ते ॲक्सेप्ट करतात. जर नाहीच ॲक्सेप्ट झालं तर ते वनखात्याकडे असतं. तिकडेच त्या ह्याच्याबरोबर वनखात्याच्या त्या सेंटरबरोबर ते जगतं. आणि ते पिल्लू जर वाट चुकलं तर त्याला ते कळतं परत कसं जायचं कळपाकडे, की नाही, त्यांचे ते नाही. कम्युनिकेशन कम्युनिकेशन करण्याचे त्यांचे प्रयत्न फार जोरदार चालू असतात. कारण पिल्लानी सेपरेट होणं हे आईकरता प्रचंड क्लेशदायक असतं. असं घडलंय कधी? हो, घडलेलं आहे. प्रचंड क्लेशदायक एवढ्याकरता असतं कारण सगळ्यात मोठा गेस्टेशन पिरियड हा हत्तीचा असतो 22 महिने. आणि मग त्या आईचं एक बॉन्डिंग, हो हो, त्यामुळे त्या आई हळूहळू त्या पिल्लाबरोबर एकरूप झालेली असते आणि ते सेपरेट होणं किंवा हरवणं किंवा दुर्दैवाने मरणं हे त्या आईला सहन होत नाही. कारण ती 2 वर्ष त्या पिल्लाबरोबरच ती जगत असते ना. सगळे ती प्लॅन्स जसे आपले असतात तसे ते पण, की त्याला एवढं चालवेन, त्याला नदीत खेळायला असं नेईन. आणि ते इतकं गोड खेळतं. सुरुवातीला त्याच्या सोंडेचा वापर त्याला माहीत नसतो पिल्लाला. मग ते वाघासारखं खाली बसून डायरेक्ट तोंड पाण्यात घालून पाणी पितं. मग त्याची आई त्याला हळूच करून पायाने किंवा सोंडेनी स्पर्श करते, की बाबा असं नाही, असं पाणी प्यायचं. बऱ्याचदा तुम्ही जर बघितलं की पिल्लू असं सोंड गोल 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 फिरवत असतं. कारण त्याचा उपयोग काय हेच माहीत नसतं. काय लटकते म्हणून त्याच्यावर पाय देऊन ते खेचायचा प्रयत्न करतं. मग ते आपलंच आपल्याला दुखतं. मग कळतं की नाही, हा मला महत्त्वाचा भाग आहे काहीतरी. अशा फार वेगळ्या वेगळ्या तुम्हाला गोष्टी जंगलामध्ये हत्तीच्या बघायला मिळतात. आणि मग तिचं डिलिव्हरीची वेळ आली की कसं कळप काय करतं? कळपापेक्षा मॅट्रियार्क ही जी आहे ती सगळ्यात आधी तिची काळजी घ्यायला, म्हणजे मॅट्रियार्क एक शेवटचे 2 महिने तर अतिशय काळजी घेत असते. तिचे लाड करणं असेल, तिचं आता एखादं फळ आवडत असेल तर ते कुठे असेल त्या परिसरात तर ते आणून तिला देणं असेल, किंवा एखाद्याला सांगून ते फळ जाता जाता घेऊन ठेव बरोबर, ते तिला दे, अशा पद्धतीने लाड करणं असेल. आणि ती सुईण म्हणून फार सुंदर काम करते मॅट्रियार्क. पिल्लू जन्माला यायची वेळ ही तिला सगळ्यात परफेक्ट माहिती असते. आणि त्या ह्याच्यातनं मग ती एखाद्या हत्तीणीला बरोबर घेते की तू त्यावेळी तिच्याबरोबर थांबायचं. मोस्टली रात्रीच डिलिव्हरी होते. दिवसा फार क्वचित प्रसंगी असं होतं की सूर्यास्तानंतर या डिलिव्हरीज शक्यतो का होतात, तर तो त्यांना काळ सेफ वाटतो. कुठलं श्वापद येऊन त्या पिल्लाला, कारण पिल्लू त्यावेळी धावू शकत नसतं ना जन्माला आल्या आल्या. मग कुठलं श्वापद येऊन त्याला त्रास देणार नाही किंवा आपल्याला अचानक प्रोटेक्शन त्याला करावं लागेल अशी परिस्थिती निर्माण होणार नाही रात्रीच्या वेळी. म्हणून या संध्याकाळनंतर सूर्यास्तानंतर या डिलिव्हरीज
जास्त होताना दिसतात. दिवसाही होतात, सकाळीही होतात. तुम्ही असं बघितलं ॲक्च्युअल डिलिव्हरी होते म्हणजे मग त्यांनी असं ते प्रोटेक्शनसाठी काही सर्कल केलंय वगैरे? प्रोटेक्शनसाठी सर्कल नाही करत ते. मॅट्रियार्क तिच्याबरोबर असते. सेकंड मॅट्रियार्क ती काळजी घेत असते. पिल्लू जन्माला आल्यावरती त्याचं आफ्टर बर्थ काढणं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रकार ते करत असतात. आफ्टर बर्थ काढून त्याने ताबडतोब उभं राहावं ह्याच्यासाठी सगळेच मग प्रयत्न करतात. जन्माला आल्यानंतर सगळे जवळ येतात. मग आणि आपल्याला तुम्ही जर पहिल्यांदा बघितलं तुम्हाला असं वाटेल की त्या पिल्लाला मारतायत, काय करतायत नक्की ते. पण नीट जर आपण बघितलं तर ते प्रत्येकजण आपापल्या परीने त्याला उभं करायची धावपळ करत असतं. पण मग ते नाळ तो सगळं आई आणि आजी करत असते. आजी मेन. अशा वेळेला तुम्हाला असं कधी बोलावणं आलंय का की येत नाही पिल्लू बाहेर किंवा एक्सेसिव्ह ब्लड लॉस होतोय वगैरे असं? नाही, तसं कसं आहे ते पूर्ण निसर्गाशी एवढे एकरूप असतात ना की असा प्रसंग 0.001% घडतो. कारण तुम्ही काय खाल्लं पाहिजे, त्या काळात काय व्यायाम केला पाहिजे हे आजीबाई सतत सांगत असते तिला. आणि ती आपल्या अनुभवातनं सगळ्यांची काळजी घेत असते. मॅट्रियार्कल सोसायटी म्हणजे फारच सुंदर पद्धतीने ते प्रत्येकाला ते पिल्लू जन्माला आल्यावर किती चालायचं, कुठल्या दिशेला अन्न जास्त असेल आणि पाण्याची सोय कमीत कमी वेळात कुठे कुठे असेल हे त्या मॅट्रियार्कला माहीत असतं आणि तसाच रूट ती सतत घेत असते. त्यांची अशी आजारपणं, कारण तुम्ही हे सांगताय हे वाईल्ड हत्तींचेच कळप असतील ना, मग त्यांची अशी आजारपणं काढली आहेत का तुम्ही? हो, प्रसंग आलेत की एका हत्तीला कॅन्सर झाला होता आणि मग एका हत्तीला TB झाला होता. अशाही हत्ती म्हणजे तो TB झालेला हत्ती तो आधी जंगलात होता. मग नंतर त्याला कळलं की एलिफंट सेंटरमध्ये जास्त हत्ती आहेत आणि ते तिथे थांबू शकतात. मग तो केरळला त्या परिसरामध्ये येऊन राहायला लागला. नाही म्हणजे त्यांचं पण हॉस्पिटल आहे? हॉस्पिटल, एलिफंट सेंटर किंवा राहायची जागा? राहायची जागा. कसं आहे तो जंगलातला हत्ती आहे. मग त्याला कळलं की इथे म्हणजे 2-3दा असा प्रसंग घडला आहे की जंगलातले हत्ती आले, एलिफंट सेंटरमध्ये राहिले. मग त्यांना पण आम्ही खायला घातलं. त्यांनी ते 2 दिवस खाल्लं. पण एकाच ठिकाणी राहण्याची त्यांची सवय नाही. त्यामुळे मग ते परत निघून गेले. पण तो आजारी होता. मग इथे हत्ती थांबतायत. इथे कष्ट कमी घेता आपल्याला खायला मिळू शकतं आहे. मग तो हत्ती वनखात्याने सांभाळायला सुरुवात केला. अशा आणि मग त्याला निदान होता होता मग कळलं TB झाला आहे. मग TB झाल्यावर त्याच्यावर औषध पाणी चालू झालं. तो नाही वाचला. कारण कसं आहे आपलं शरीर हे उभं आहे, त्यांचं शरीर हे आडवं आहे. मग जसं आपल्याला डंक पास करायला प्रॉब्लेम येत नाही, त्यांना ते आडवा शरीरात थोडेसे अडचणी येतात. मग त्याच्यातनं काही वेळेला पोटात गॅस राहिला, काही वेळेला जुलाब झाले. तर जुलाब हत्तीला होणं फार म्हणजे कठीण गोष्टींपैकी एक असतं. कारण ते सटकन पास होत नाहीत. ते खूप त्यांना जोर काढावा लागतो. या गोष्टींमुळे मग त्यांना त्यांचं आजारपण हे सोपं नसतं इतर प्राण्यांपेक्षा. हत्तींना कोलन कॅन्सर जास्त होतो का? त्यांना ते पास करता येत नाहीत स्टूल्स त्यामुळे? हो. आणि कसं असतं ना की जेव्हा ते नॉर्मल असतात त्यावेळी ते एक हत्ती दिवसाला 120 ते 220 किलो खात असतो. मग ते खाणं कमी झाल्यावर त्यांना अडचणी येतात. एके ठिकाणी थांबल्यावर ब्लड सर्क्युलेशनला प्रॉब्लेम येतो. मग त्यांचे कॉम्प्लिकेशन्स वाढत जातात. मग तुमचे असे खूप छान बॉन्ड झालेले असे काय अनुभव आहेत का? खूप छान बॉन्ड झाला आहे हत्तींशी? बरेच आहेत. आत्तापर्यंत जवळजवळ 200-220 हत्तींबरोबर काम झालं आहे 1 to 1 किंवा काही जंगली कळपांबरोबर काम झालं आहे. एक फार मी सांगत होतो की एका हत्तीची दारू आम्हाला सोडवता आली. दारू? हो. हत्तीला पण ॲडिक्शन असतं? नाही, हत्तीला ॲडिक्शन नसतं, माणसाचा आगाऊपणा. म्हणजे एक कोल्लम डिस्ट्रिक्ट होतं, त्या कोल्लम होतं म्हणजे आहे आत्ता केरळमध्ये. तिथे एका माणसाने मजा म्हणून बुचभर दारू आधी हत्तीच्या बादलीमध्ये पाण्याच्या टाकले आणि नंतर ते प्रमाण त्याने वाढवलं. मग त्या हत्तीला सवय झाली. म्हणजे आपण किती निर्बुद्धपणे माणूस म्हणून वागतो की आपली कॅपॅसिटी काय आहे, आपलं अर्थकारणावरती जगणं चालू आहे, नुसतं खाऊन आपण जगू शकत नाही. तर मग ते एका पॉईंटला त्याला लक्षात आलं की आता ही दारू मला रोजच्या रोज त्याला देणं परवडत नाही आहे. मग
मी काय करायचं? मग एक दिवस हत्तीला दारू त्यांनी दिली नाही आणि त्या हत्तीने त्याचं घर, दार, बॅकयार्ड सगळं उद्ध्वस्त करून टाकलं. मग ती गोष्ट समोर आली वन खात्याच्या, कारण आधी कसं शांतपणे सगळं त्याचं गपचूप चालू होतं. ज्यावेळी हत्ती चिडला, मग ती गोष्ट समोर आली, मग वन खात्याने त्या माणसाला अटक केली. कारण हळूहळू खरं त्याला म्हणजे, कारण खरं कारण जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आम्ही काय औषध उपचारच करू शकत नाही. मग ते ज्यावेळी समोर आली गोष्ट, त्यावेळी मग त्याला अटक केली. हत्ती एलिफंट सेंटरमध्ये गेला. तिथे पण असं मजा म्हणजे तो 7 वाजता असा संध्याकाळ झाली की त्याला संध्याकाळी विड्रॉल यायचा हत्तीला. तो असं शांतपणे असा उभा राहायचा, एकटक एका दिशेला बघत असं. मग आम्ही त्यांनी जो चढता क्रम लावला तो आम्ही उतरता क्रम लावला. 6 महिने लागले, पण त्या उतरत्या क्रमात त्याची, बरं तो व्यसनमुक्ती केंद्रात त्याला पाठवायची नव्हतीच गरज. त्याला फक्त तो उतरता क्रम आम्ही, आणि तो प्रयोग होता की नाहीच जर ह्याच्याने झालं तर मग आपण काही वेगळा उपचार किंवा काही करता येतात का बघूया. पण ते यशस्वी झालं. चढता क्रम आम्ही उतरता लावला आणि त्याची हळूहळू दारू सुटली. हे मजेदारच आहे खूप. पण असं बऱ्याचदा असं तुम्हाला येत असतील ना कॉल्स की हा पिसाळलाय हत्ती. मग एक इतका सुंदर प्रसंग होता की म्हणजे त्यावेळी एखाद्या वन खात्याचा तुमच्यावर किती विश्वास असू शकतो. केरळवरनं मला एक कॉल आला. मला तो माणूस मल्याळममध्ये बोलायला लागला आणि त्याला मी मल्याळममध्ये एवढंच शिकलो होतो. अरे मी आत्ता इतक्या दिवसांनी बोलतोय तर मला ते मल्याला अरेला म्हणजे मल्याळम मला येत नाही. ते वाक्य मी शिकून ठेवलं होतं आणि मी फ्लुएंट झालो होतो त्याच्यामध्ये. तर त्या माणसाने बोलायला सुरुवात केल्यावर मी ते एक अर्धा मिनिट ऐकलं आणि नंतर त्याला म्हटलं, चेटा मल्याला अरेला उरू सेकंड असं म्हणून त्यांनी फोन, उरू सेकंड म्हणजे 1 सेकंद, आणि फोन कट केला. नंतर त्यांनी कुठला तरी ट्रान्सलेटर पकडून आणला. तो मोडक्या तोडक्या हिंदीमध्ये मला सांगत होता की फॉरेस्ट डिपार्टमेंटनी याला तुमचा नंबर दिला आहे आणि हा म्हणतो आहे की मी फोन लाऊडस्पीकरला लावतो, माझा हत्ती जेवत नाही आहे, तुम्ही त्याला सांगा जेव. मी म्हटलं असं नाही, म्हणजे मी कम्युनिकेट करतो पण असं डायरेक्ट फोन थ्रू नाही होणार. पण त्याचा कॉन्फिडन्स, मग मी त्याला म्हटलं हे मी पहिल्यांदा करतो आहे आणि पुन्हा आयुष्यात कधी करणार नाही. हे मी तुझ्या समजुतीकरता करतो आहे, हत्तीकरता नाही करत आहे. कारण मला माहिती आहे की हत्तीला मी प्रत्यक्ष समोर असणं गरजेचं आहे. पण लकीली मी बोललो, ते कम्युनिकेट केलं. फोनवरून तुम्ही हत्तीशी बोललात? हो. आणि त्यांनी थोडंसं खाल्लं. मग काही दिवसांनी काय मी सांगितलं तुम्ही? जेवायला सांगितलं. जेवला कसं नाही. सांगितलं सांगा ना. म्हणजे कोणत्या प्रकारे आवाज काढलात? नाही, मी म्हणजे आपला पॉडकास्ट काही हत्ती बघणार नाहीये, पण तरी मला एक इंटरेस्ट म्हणून. रमलिंग पॅटर्नचा एक भाग केला. त्या रमलिंग पॅटर्नच्या माध्यमातनं इट वॉज जस्ट अ इंट्रोडक्शन दॅट आय एम आनंद शिंदे. सांगा ना आता कसं केलं ते? मी का दाखवत नाही त्याचं कारण सांगतो की राणीच्या बागेत हत्ती आहे, लोक जाऊन तसा आवाज नाही नाही, काढायचा असं प्रयत्न नाही. करतात. आनंद शिंदेचा आवाज हत्तींना समजतो ना. तीच तर चिंतेची बाब आहे की मला माहिती आहे की मी काय रंबल करतोय आणि त्याला रिप्लाय काय येणार मग आहे. काय हरकत आहे, खूप आनंद शिंदे निर्माण होतील ना. ते व्हावेत, पण ते माझ्याकडनं ॲटलिस्ट त्यांनी समजून घ्यावं. त्यांनी काढलेला आवाज जर वेगळा झाला आणि हत्तीला एखादी शिवी त्यांच्याकडनं गेली तर अडचणी निर्माण होतील किंवा हत्ती चिडेल विनाकारण. म्हणून मी आनंद शिंदे असं म्हणून दाखवा. मी बऱ्याच काळानंतर ऑनलाईन हा थोडासा आवाज काढतोय, पण सगळ्यांना नम्र विनंती आहे की कोणी चुकूनही ह्याचा उपयोग करू नये. माझा अभ्यास झाला आणि त्याच्यातनं मी हे करतोय. तर तो आवाज साधारण अशा पद्धतीचा एक रंबल केलं. म्हणजे हे मी आनंद शिंदे. हां, माझं इंट्रोडक्शन. तुमचं इंट्रोडक्शन तर ते मी रंबल केल्यावरती तो शांत उभा राहिला. त्यांनी कान त्याच्या शरीराला चिकटवले, याचा अर्थ तो ऐकतोय. आणि मग मी त्याला थोडंसं तरी खा असं मराठीत सांगितलं. पिलू, असं आपल्याला जेवण नाही सोडता येणार, तुझ्या शरीराची गरज खूप मोठी आहे आणि माझ्या मते तू थोडं तरी खावंस. त्याच्यानंतर एक आठवड्यानंतर मी पुन्हा केरळला गेलो. तो हत्ती आम्ही प्रत्यक्ष बघितला आणि त्याला अगदी लाडीगोडी लावत, एक घास बिबट्याचा, एक घास वाघाचा, एक घास अस्वलाचा, आता काऊची होते त्याच्याकरता नगण्य होते, असं करत त्याला भरवलं. एक आमची सुंदरी नावाची हत्तीण होती. ती सुंदरी म्हणजे तिला
भरवणार असं समजून तिने आ केला आणि भरवलं बाजूच्या हत्तीला. मग किती छोटी गोष्ट होती ती, पण त्याचा तिला राग आला प्रचंड आणि तिने दिलेला घास टाकून दिला. मग दुसरा घास त्याने काठी वर केली म्हणून खाल्ला, तिसरा घास परत टाकून दिला आणि त्याच्यानंतर तिने खाल्लंच नाही. मग रात्री मला बोलवलं आणि तिला पण मग एक घास बिबट्याचा, एक घास वाघाचा, एक घास अस्वलाचा, असं करत करत 70 किलो खाल्लं तिने रात्रीच्या वेळी. म्हणजे तिला प्रेमाने कोणीतरी भरवण्याची आवश्यकता होती. माझ्याकडे दुर्लक्ष केलं आणि हे सगळ्यांसमोर दोनदा केलं. मी आ केल्यावर त्याला भरवलं. हा माझा अपमान आहे. त्यांना राग येतो. हो, माझा अपमान करू नका. मी तुमच्यावर हल्ला नाही करत, पण मी जेवण नाही करणार. मी दोनदा आ केला, पण तुमचं लक्षच नाही माझ्याकडे. हे नाही जमणार मला. मग त्यांना स्पर्शाची भाषा कळते. प्रचंड प्रचंड. मी सांगितलं काय, पिल्लू ज्यावेळी जन्माला येतं तेव्हापासून प्रत्येक क्षणाला कोणी ना कोणी त्यांना स्पर्श करत असतं आणि त्याच्यातनंच ते तू सेफ आहेस, तू आमच्या बरोबर आहेस, तू गोड आहेस, हे सगळे स्पर्श त्याच्यातनंच होतात. सगळ्यात कठीण वेळ ती असते आईकरता जेव्हा ते पिल्लू असताना जातं. एक एक आठवडा त्या कलेवरापाशी ती आई थांबते, जेवत नाही. का तर त्या मृतदेहाला इतर प्राण्यांनी येऊन फाडू नये, त्याची विटंबना सहन होणार नाही म्हणून ती एक आठवडा न खाता पिता सगळ्या प्राण्यांना हाकलत असते त्या कलेवरापासून. मग ज्यावेळी एक आठवड्याने ते शरीर थोडंसं हे होतं, मांस वगैरे, त्यावेळी मग मॅट्रिया तिला घेऊन जाते आणि त्यांना पण किती ज्ञान आहे बघा. ते डायरेक्ट तिच्या तोंडात खायला नाही घालत, भरवते, पण ते खायला नाही, तिला आधी पाणी प्यायला लावते. आपण पण उपोषण एखादं लिंबू सरबत सोडूनच पिऊनच सोडतो ना उपोषण. ती आधी पाणी प्यायला लावते. एखादा दिवस ती पाण्यावरच असते. तिला सतत गोंजारत असते. तुझं दुःख मला कळतंय हे तिला फील होण्या इतका स्पर्श ती सतत करत असते. तो काळ म्हणजे कुठल्याही माणसाच्या नशिबी येऊ नये, कुठल्याच प्राण्याच्या पण नशिबी येऊ नये इतकं. पण ते सांभाळणं, त्या स्पर्शातनं सांभाळणं, हे खूप करत असते मॅट्रिया. मग तिच्या बाजूलाच उभं राहतील, शेपटीने तिला स्पर्श करतील, बाजूने जाताना अंगाला अंग घासतील, पण त्या घासण्यामध्ये प्रेम आहे हे तिला जाणवू देतील. बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती असतात. आता तुम्ही म्हणालात तसं की बऱ्याचदा हे आपण ऐकतो हत्तींनी घुसून शेतं उद्ध्वस्त केली किंवा उपद्रव करतात. त्यामुळे बरेच जण म्हणतात की हत्ती नकोत, नाही का? पण ते असं का घुसतात ते शेतामध्ये? म्हणजे त्यांचे स्वतःचं ठरलेलं असेल ना कोणत्या मार्गाने जायचं. हत्तीचे कॉरिडॉर्स हे वर्षानुवर्ष, शतकानुशतकं, म्हणजे त्याच्याही वरती काय असेल, शतकाच्या वरती, तर तितकं ते ठरलेले आहेत. ह्युमन कॉलनीज मध्ये जिथे तयार झाल्या. आता मुंबई हे पूर्वी मुंबई शहर होतंच का? मी शतकानुशतकं वर्षापूर्वीचं बोलतोय. किंवा पुणे होतंच का? नव्हतं. ते हा सगळा परिसर हा जंगलच होता आणि अगदी कन्याकुमारीपासून आपल्या हिमालयापर्यंत हत्तीचे कॉरिडॉर्स होते. हत्ती ते प्रवास करू शकत होते. म्हणून फक्त आशियाई हत्ती हा 50 डिग्रीला पण जगतो आणि -20, 25, 30 डिग्रीला पण जगतो, कारण त्यांचे ते कॉरिडॉर्स तशा पद्धतीचे होते. मग जशी जशी शहरं व्हायला लागली, कॉलनीज व्हायला लागल्या, तसं तसं आपण त्यांचं घर डिस्टर्ब केलं. हे माणसांनी कुठेतरी मान्य करणं गरजेचं आहे. मग त्या हत्तींचा कॉरिडॉर हा कधी केरळ, कर्नाटक, तमिळनाडू या राज्यांमध्ये फिरत राहिला, महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्यात फिरत राहिला, छत्तीसगड, तेलंगणा, महाराष्ट्र ह्याच्यात फिरत राहिला. कारण आपण तो त्यांचा NH-44 आपण बंद केला ना. अच्छा, NH-44 त्यांचा कॉरिडॉर होता. म्हणजे कन्याकुमारी ते कळलं मला. इथपर्यंत आपल्या वरच्या हिमालयांपर्यंत जाणारा रस्ता. बरं, पूर्वी त्यांचा जो प्रवास होता तो साऊथ टू नॉर्थ आणि नॉर्थ टू साऊथ होता. पण तो साऊथ टू नॉर्थ आणि नॉर्थ टू साऊथ हा इकडे 10 किलोमीटर, तिकडे 10 किलोमीटर असा जाणारा
हे होता, मार्ग होता. त्यामुळे तो थोडा डावीकडे उजवीकडे गेल्यावर आपण असा विचार केला की तो पूर्व पश्चिम पण प्रवास करतो. हत्ती उत्तर दक्षिणच प्रवास करतो. आणि आत्ता म्हणजे आता जर आपण ऑब्झर्व केलं असेल तर पूर्वी आपल्याकडे साधारण पावसाळ्यात वगैरे 7 वाजता सूर्योदय व्हायचा. तो आता 6 वाजता उजाडलेला आपल्याला दिसायला लागतो. मला एका अभ्यासकाने त्याचं कारण सांगितलं, थोडा पृथ्वीचा कोन बदलला आहे. मग त्यांचा जो साऊथ नॉर्थ असा जो हे होता, तो नॉर्थ ईस्ट टू साऊथ वेस्ट असा त्यांचा प्रवास चालू झाला आहे. म्हणजे मध्यंतरी जर तुम्ही चीनमध्ये हत्तींना फॉलो खूप केलं गेलं एका कळपाला, तो कळप पण नॉर्थ ईस्टमधनं साऊथ वेस्टमधनं नॉर्थ ईस्टला गेला, नंतर नॉर्थ ईस्टमधनं पुन्हा साऊथ वेस्टला आला. आपल्याकडे पण आत्ता छत्तीसगडमधनं निघालेले हत्ती ओरिसातनं निघालेले हत्ती छत्तीसगड क्रॉस करून गडचिरोलीत आले. हो. वरती ते मध्य प्रदेशमध्ये बांधवगडपर्यंत गेले. पण तुम्हाला हे प्रेडिक्ट करता येतं का की आता हा कळप आता इथे पोचणार आहे किंवा असं? त्यांचे रूट्स ह्याचा अभ्यास जर आपला असेल तर ते प्रेडिक्ट करणं फार सोपं जातं. आपल्याला त्यांचे ते रूट्स माहिती हवेत. आणि ते रूट्स असं इम्पॉसिबल नाही आहे. म्हणजे अगदी त्याच्याकरता तुम्हाला काहीतरी रॉकेट सायन्स माहिती पाहिजे अशातली गोष्ट नाही आहे. इट इज ऑल अबाउट ऑब्झर्वेशन. म्हणजे आम्ही अभ्यास करत असतानाच ते आम्ही म्हणजे आमच्याकडे व्हिडिओज पण होते की नॉर्थ दिशेने हत्ती 0 डिग्री नॉर्थनी कसे चालले, किंवा ते खालनं वरती म्हणजे कोकणातनं कोल्हापुरात येताना कुठल्या रूटनी येणं प्रिफर करतात. मग त्या रूटमध्ये खाणं आहे का? खाणं नसेल तर ते बाहेर येण्याचं कारण तेच आहे. जो प्राणी 18 तास खातो त्याला 18 तास खायला मिळालं नाही, प्रत्येक झाडावर माणसाने मालकी अधिकार सांगितला की मग अडचणी आल्या. त्यांचं खाणं त्यांच्या क्षेत्रात नाही मिळालं तर ते तुमच्या क्षेत्रात येणार आहे. आज UP बिहारमध्ये पगार जास्त मिळत नाही म्हणून मुंबईत लोक येतात, ती माणसाला चालतात. पण जंगलातनं बाहेर आलेला हत्ती आमचं शेत उद्ध्वस्त करतो. पण जंगलाची स्थिती तशी कोणी केली? मी प्रत्येक माणसाला दोष देत नाही आहे. जर ती स्थिती झाली असेल तशी तर किमान ते पुन्हा झाडं तर लावा, तेवढं तर काम करू द्या. त्याचा कॉरिडॉर उद्ध्वस्त झाला असेल तर एडिबल कॉरिडॉर तयार तर करू द्या. आम्हाला बकरा रानमोडी आम्हाला म्हणजे वनस्पती बऱ्यापैकी सारखीच, जंगल उद्ध्वस्त करणारी रानमोडी आपल्याला सापडते गडचिरोली भागामध्ये. ती आपल्याला इथे पण कोकणात पण मिळते, कोल्हापुरात पण थोडीफार मिळते. ती आत्ता व्हायला लागली आहे. पण तिकडे बकरा नावाची वनस्पती आहे, ती दिसायला हिरवीगार, रानमोडी पण दिसायला हिरवीगार, पण ती खाण्यायोग्य नाही. मग कुठे जाणार हत्ती? तुम्ही खत घालून चांगलं सुदृढ केलेलं तुमच्या शेतातच येणार आहे. बरं, हत्ती पण छान डोकं चालवतो. जोपर्यंत उसात गोडवा येत नाही, गणपतीनंतर साधारण उसात गोडवा यायला सुरू होतो, मग गणपतीनंतरच ते वरती येऊन शेत खायला सुरू करतात. तोपर्यंत ते वरती येत नाहीत. मग खाली भात शेती खातात, काजू खातात. पण त्याच्यात आता कसं होतं की तिथे कळप असेल, कळपाने एका दिवसात एका भागात खाल्लं, दुसऱ्या दिवशी त्या भागात खाणं नसेल, मग ते आणखीन दुसऱ्या ठिकाणी जातात. आत्ता मध्यंतरी तोकते नाही, आत्ता गेल्या वर्षी एक वादळ आलं जे सलग गुजरातपर्यंत गेलं आणि गुजरातला हिट झालं ते वादळ. तर ते वादळ ज्यावेळी आपल्या कोकण किनारपट्टीवरनं पास होत होतं त्यावेळी संरक्षण म्हणून किनारपट्टी भागातनं हत्ती अजून आतल्या बाजूला शिरले, जिथे ते कधी गेले नव्हते. ज्यावेळी वादळ पुढे निघून गेलं त्यावेळी पिल्लाबाळांसकट पुन्हा नॉर्मल रूटला आले. ते त्यांना आधी चाहूल लागत असेल ना निसर्गाच्या या सगळ्या हालचालींची. म्हणजे मी जे अभ्यास केला किंवा जे वाचलं आहे त्याच्यामध्ये हत्तीला सुनामीसारखी गोष्ट 242 किलोमीटर आधी समजते. सुनामी ज्या ज्या परिसरात आली त्या त्या ठिकाणी हत्तीचा मृतदेह कुठे सापडल्याची अजून नोंद मला मिळालेली नाही. आणि आम्ही प्रयत्न करतोय ते शोधण्याचा की कुठे नोंद मिळू शकते का. पण हत्ती हा एवढा असा हा निसर्ग चक्राचा एक अविभाज्य भाग आहे, तरीसुद्धा त्याच्याबद्दल बरेच गैरसमज आहेत. तर तुम्हाला म्हणजे सरकारचा आणि लोकांचा
सपोर्ट मिळतो का? कारण तुम्ही आता कॉरिडॉर करताय की जिथे तुम्ही जंगल जी आहे ती परत वाढवताय, तर तुम्हाला हा सपोर्ट मिळतो का? काय चॅलेंजेस आहे त्याच्यात? सगळ्यात मोठा चॅलेंज सांगू, आपल्याला लहानपणी एक गोष्ट होती. 4 लोकांच्या डोळ्यावर पट्ट्या असतात किंवा ते आंधळे असतात. एक म्हणतो हत्ती सुतळीसारखा आहे, शेपटी पकडतो. एक म्हणतो हत्ती खांबासारखा आहे, पाय पकडतो. एक म्हणतो सुपासारखा आहे, कान पकडतो. अखंड हत्ती लोकांना कधी कळलाच नाही आहे. आणि ज्या परिसरात 20 वर्ष तुम्हाला हत्ती प्रॉब्लेम आहे हे सांगितलं जातं. नाकारला होता का हत्ती? आलेल्या हत्तीची लोकांनी पाद्यपूजाच केली की, त्याच्या पावलाच्या ठस्याची पूजाच केली की. मग ती सकारात्मकता एकदम काही वर्षानंतर नकारात्मकतेमध्ये का बदलली? कोणी केला हा प्रोपोगंडा हे मला माहीत नाही, कारण त्यावेळी मी त्या विषयात पण नव्हतो. पण एक हा प्राणी नकारात्मक आहे, ह्याच्यापासनं हा निसर्ग चक्राचा आर्किटेक्ट आणि इंजिनियर आहे हे लोकांना सांगणं गरजेचं आहे. कसा आर्किटेक्ट आणि इंजिनियर? हत्तीच्या एका वेळच्या शेणावरती 7 ते 17,000 किडे जगतात, ज्यांचं निसर्गामध्ये असणं गरजेचं आहे. डंग बिटल्स हे त्यांच्या एका वर्षाच्या काळामध्ये 1 टन, डंग बिटल्स एवढे गोळे करतात छोटे छोटे, पण 1 टन हत्तीचं शेण साफ करतात. ते शेण आपल्या बिळात नेतात आणि तिथे त्याचे गोळे करून साठवून ते खातात. त्याच्यात जर एखादं सीड असेल, हत्ती येता जाता एवढ्या प्राण्यांचं एवढ्या झाडांचं पानं फळं फुलं खात असतो, त्यातलं एखादं सीड जर त्याच्यात असेल तर पावसाळ्यात ते खाऊन संपवतात आणि बिळं सोडून जातात आणि बी तिथेच राहतं, पुन्हा झाड उगवतं, ट्री प्लांटेशन करतो. हत्तीच्या डंगपासनं हाय क्वालिटी ग्रासलँड्स तयार होतात, ज्याच्या मुळाशी किडे राहायला येतात आणि पुन्हा तोच हत्ती त्याच ग्रासलँडवरनं जातो. त्यावेळी ते किडे वरच्या भागात येतात आणि पक्षी ते किडे खाऊन जगतात आणि ते अन्न मिळावं म्हणून हत्तीच्या कळपाला पक्षी फॉलो करत असतात. फुलपाखरं, मधमाशे ह्यांच्या माध्यमातून सगळ्यात जास्त परागीकरण होतं. ते नदीवरती पाणी पिऊ शकत नाहीत, हत्तीच्या पावलात साठलेलं पाणी ते पितात. ते त्यांच्याकरता तळं असतं. आपले म्हणजे हत्ती चिखलामध्ये पाऊल उमटतं, तो पाण्यात जाऊन बसतो, पाणी बाहेर येतं, त्या पावलात साठतं, बाकीचं परत नदीत किंवा त्या डोहात निघून जातं. त्याच्याबरोबर जे किडे येतात ते किडे खायला बेडूक येतो, बेडकाला खायला साप येतो, सापाला खायला गरुड येतो. त्या एका पावलात साठलेल्या पाण्याला मी फास्ट फूड सेंटर म्हणतो, कारण फार कमी वेळात फास्ट फूड चेन तिथे चालू होते. हा जर हत्ती नाहीसा झाला तर त्याचा डायरेक्ट परिणाम माणसावर होणार आहे, इनडायरेक्ट परिणाम होण्याची गरजच नाही आहे. जंगलात पाणी जमिनीखालती कुठे आहे, दुष्काळी भागात चालताना हत्तीला ते समजतं. त्या ठिकाणी ते नखानी खणतात आणि तिथे पाणी लागलं की हायरार्कीने, म्हणजे आधी पिल्लून मग मोठा हत्ती, ते पाणी पितात. तो छोटासा डोह तसाच ठेवून जातात किंवा ते डबकं तसंच ठेवून जातात. त्याच्यावर जंगलातले इतर प्राणी जगत असतात. आपण ॲनिमल नावाचा चित्रपट काढू शकतो, पण आपण प्राण्यासारखं जगू शकत नाही. तेवढे निस्वार्थ आणि निर्व्याज प्रेम करणारे म्हणून आपण जगू शकत नाही. जनावर म्हणून तुम्ही जगू शकत नाही, इतके ते वरच्या पदाला आहेत माझ्यासाठी. आणि मगाशी तुम्ही विचारलत की लोकांचा सपोर्ट मिळतो का? मी ह्या अँगलने विचार करतोय की आज काही लोक मला शिव्याशाप देत असतील, कारण त्यांना 20 वर्ष हे सांगितलंय कोणीतरी की हा हत्ती वाईट आहे किंवा हा हत्ती तुमचं नुकसान करतोय. कोणी लोकांना हे नाही सांगितलं की तुम्ही त्यांचं नुकसान केलंय जंगलात म्हणून तो बाहेर येऊन तुमचं नुकसान करतोय. त्यांना एकाच अँगलने सांगितलं, हा हत्ती तुमचं नुकसान करतोय. मग ज्यावेळी मी लावलेल्या झाडांचा त्यांना उपयोग होईल तेव्हा त्यांना पटेल. जर त्यांना पटवूनच घ्यायचं नसेल तर त्यावेळेला मी काहीच करू शकत नाही, पण मी काम तर करू शकतो. काही ठिकाणी आम्ही लावलेली झाडं लोकांनी काढून टाकली, पण मला त्यांनी फरक पडत नाही. मला परत तिथे जाऊन झाडं लावावीच लागणार, कारण मी त्या प्रत्येक माणसाकरता काम करतोय जो आमच्यावर विश्वास ठेवतो. काही गावाच्या गावं आम्हाला सपोर्टला उभी राहिली. काही लोकांनी इतर लोकांना आमच्यासाठी बोलावलं, त्या ठिकाणी या, तुम्ही पण हे काम करा, थोडी मदत करा.
काही लोकांनी प्रयोग म्हणून स्वीकारलं. त्या प्रत्येकाकरता मला काम करणं गरजेचंच आहे. आणि कुठलाच प्राणी हा एंड रिझल्ट देण्याच्या अँगलनी जगत नाही, तो जगत असतो. आणि आपल्या कृतीतनं तो निसर्ग वाचवत वाढवत असतो. म्हणजे त्याच्यासाठी हे नॅचरल आहे, हीच कृती जगण्याची आहे. आपल्यासारखं नाही. कारण आपण कुठली ॲक्शन घेतलं की आपण पहिले ह्याचा रिझल्ट काय येणार ते बघतो. आपल्या ह्याच्यात तुम्ही कुठलं काम करताना यशस्वी होता का अयशस्वी होता, त्याच्यानंतर तुमच्याशी कसं वागलं पाहिजे हे ठरवलं जातं. एखाद्या हत्तीने एखादा डोंगर चढण्याचा प्रयत्न केला आणि त्याला त्याच्यात अपयश आलं म्हणून कळप त्याला टाकून देत नाही. जज त्या- करत नाहीत. त्याच्या कृतीला आपला काही सपोर्ट होतोय का एवढं बघतात. आणि कोणीच टोमणा मारत नाही बरं का. म्हणजे खऱ्या अर्थाने हत्ती हे बिईंग इन द मोमेंट. त्यांच्यामध्ये असतात. कोणीच असं होत नाही आम्ही इतकं केलं आता बघूया काय करतोय. हा ॲटिट्यूडच नाही आहे. हा करतोय ना, बघूया ना आपल्याकडनं ह्याला काय मदत होते. बरं, मी त्या लोकांना हे सांगतोय की मी राहायला कुठे आहे, ठाण्यात आहे. मी आत्ता मेहनत घेऊन झाडं कुठे लावतोय, चंदगडमध्ये लावतोय किंवा आजऱ्यामध्ये लावतोय किंवा कर्नाटक कॉरिडोरमध्ये लावतोय. त्याचा मला ठाण्यात काय उपयोग आहे का? त्रास कोणाचा, वाचली झाडं खाल्ली हत्तींनी तर त्रास कोणाचा कमी होणार? माझा होणार की तुमचा होणार? त्यामुळे तेवढ्यापुरता प्रयोग म्हणून तर करून बघू. लोक तयार होतात तिथे खूप सोपं होतं काम करणं. नाही झाली तयार तर मेहनत जास्त करायला लागणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही. तुम्हाला आयुष्य जन्माला आल्यापासून मरेस्तोवर जे काही जगायला मिळतं त्यात तुम्ही जे केलं तेच तुमचं यश आहे. 12वीत नापास झालं म्हणून कोणी अपयशी होत नाही. तो कदाचित एखादा बिझनेसमन होतो आणि MBA वाल्यांना नोकऱ्या देतो. बरोबर आहे. म्हणजे तुमचं मला असं वाटतं की काहीतरी गेल्या जन्मीचं हत्तींशी खूप नातं असलंच पाहिजे. आणि आता तुम्ही जे कॉरिडॉरचं जे कार्य करताय, तर आता किती झाडं लावून झाली आहेत अलॉंग द कॉरिडॉर, आणि तुमचं काय एक गोल आहे की हा जो कॉरिडॉर पूर्ण झाला तर एक हत्तींना विनासायास असा एक पॅसेज मिळेल त्यांना त्यांच्या कळपांना जायला? आता कसं झालं, आम्ही इथे काम करतोय त्याची नोंद केंद्रामध्ये घेतली गेली आणि चंद्रपूरला जी आपली फॉरेस्ट अकॅडमी आहे त्याच्यामध्ये संपूर्ण भारतातल्या सगळ्या राज्यांमधले ठराविक अधिकारी आले होते. आणि त्या ठराविक अधिकाऱ्यांसमोर मला वन खात्याने सांगितलं की तुम्हाला तुमचं काम प्रेझेंट करायचं, तुम्ही काय करता. मग त्याच्यामध्ये हे कॉरिडोर रिस्टोरेशन का करावं, त्याचे फायदे काय आणि ते जंगलाकरता कसं उपयोगी आहे हे मी एक्सप्लेन केल्यानंतर आता ह्याचा उपयोग संपूर्ण भारतात कसा करता येईल ह्याच्या दृष्टीने वन खातं प्रयत्न करत आहे. केंद्रातनं आणि राज्यातनं दोन्ही ठिकाणून करत आहे. सो आय एम व्हेरी थँकफुल टू देम की त्यांनी हा विषय सिरियसली घेतला. कारण हे बोलणं फार सोपं आहे की एवढा जंगल पॅच कट झाला, तो ह्युमन कॉलनीजमध्ये कन्वर्ट झाला, पण ते जंगल गमावणं हे आपणच आपल्याला मारण्यासारखं आहे हे त्यांना आम्ही पटवून दिलं. गेल्या वर्षीचं आमचं प्लांटेशन होतं त्याच्यामध्ये, आणि हे प्लांटेशन करताना ज्यावेळी हत्तीचा कॉरिडोर करतोय त्यावेळी हत्तीच्या शेणातनं मला काय मिळतं आहे ह्याच्यावर ते प्लांटेशन ठरतं. जर एखादं ट्रायल आम्ही करतो, नाही असं नाही, पण ते हार्डली एकाच झाडाचं असं ट्रायल करतो आम्ही, पण त्याच्यामध्ये हत्ती गवत जर तो खात असेल तर ते असणं गरजेचं आहे. तो जी फळं आपल्याला त्याच्या बिया त्याच्यातनं सापडत आहेत ती फळं असणं गरजेचं असेल. बांबू खातो, ते बांबू मोठ्या प्रमाणात उपलब्ध असणं गरजेचं असेल. नाहीतर मग तो काय करणार, तो शेतातल्या बांबूकडे जाणार आणि माझे 50 रुपये 80 रुपये काठीचे मोडले म्हणून माणूस त्याला शिव्या शाप देणार. तर तसं न होता तो जंगलात त्याला उपलब्ध व्हावा याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत. मग कुठल्या भागात कुठली झाडं आहेत ह्याचा अभ्यास करायचा, हत्तीच्या शेणात काय मिळतं ह्याचा अभ्यास करायचा आणि तसं प्लांटेशन करायचं. बरं, प्लांटेशन करताना उगाच मी आपलं एवढंसं सॅम्पलिंग लावलं तर त्याचा उपयोग नाही. 5-5 वर्षाची झाडं आम्ही लावतो, त्याच्याकरता आम्हाला मदत चांगल्या पद्धतीची मिळते आहे की ती झाडं बनवणाऱ्या ऑर्गनायझेशन्स आहेत त्यांच्याकडनं ती घेऊन इथे आणून लावतो.
बरं, लावताना ज्यावेळी ह्युमन पॉवर मिळत नाही त्यावेळी आम्ही क्रेननी ती झाडं लावतो. क्रेन घेऊन जाताना तो निसर्ग मुळात जो आहे तिथे त्याला बाधा येता कामा नये ह्याची काळजी घ्यायला लागते. नाहीतर 2 झाडं लावली आणि 4 झाडं तोडली असं होईल त्या क्रेननी. तर तसं होता कामा नये. मग आधी तिकडे जाण्याचा मार्ग, माणूस पॉवर कमी असेल तर तिथे जाण्याचा मार्ग, माणूस पॉवर असेल तर ते काठी म्हणजे त्याची पालखी तयार करतो. एक एक झाड उचलायला 6-6 माणसं लागतात आणि ते सगळे त्या ठिकाणी येऊन प्लांटेशन करतात. आता तुमचं जे ट्रंकॉल, मला नाव पण खूप छान आवडलं. खूप छान नाव आहे. ट्रंकॉल हे जे फाउंडेशन आहे, वाईल्ड लाईफ फाउंडेशन, तर त्याचं म्हणजे कुठून कुठपर्यंत तुम्हाला कॉरिडॉर फायनली करायचं आहे? म्हणजे अगदी लेह लडाखपासून कन्याकुमारीपर्यंत का? नाही, आता हा महाराष्ट्र शासनाने दिलेला प्रोजेक्ट असल्यामुळे आजरा चंदगड या 2 भागामध्ये तो करायचा आहे आणि तो करत असताना नक्की हत्ती कुठल्या भागातनं जातात ह्याचा अभ्यास करून, नाहीतर कसं होईल की मी गावाच्या जवळ झाडं लावेन, मग 2 पावलं पुढे जाऊन शेत का खाऊ नये. त्यामुळे हत्तीचा कॉरिडॉर कुठे आहे तो गावाच्या विरुद्ध बाजूला असणं गरजेचं आहे. गावाच्या जवळ प्लांटेशन करायचं नाही, कारण ते पुढे येऊन गावाला त्रास देऊ नयेत ही भावना. मुळात आपल्याला कटुता संपवायची आहे. त्यामुळे आजरा आणि चंदगड या 2 तालुक्यांमध्ये आत्ता काम चालू आहे आणि तो सगळा कॉरिडॉर. मग आता 8 हत्ती आहेत. मग कोण कुठल्या भागात असतो, कोण कुठल्या भागात जातो, कळप कसा जातो, कळप आधी काय म्हणतात आपल्याला रेकी कसा करतो. म्हणजे सगळेच्या सगळे एकदम आले आणि जेवायला बसले असं होत नाही. त्या भागात खाणं किती आहे, पाणी किती आहे हे ते बघतात. मग पावसाळ्यानंतर काय परिस्थिती असू शकते ह्याचा अभ्यास करतात आणि मग त्या परिसरात थांबतात. तर ह्याचा सगळ्याचा अभ्यास करून मगच निर्णय घ्यावा लागतो. आता एक शेवटचा आहे, जस्ट कुतूहल म्हणून विचारते की तुम्ही फक्त हत्तींशी तुम्हाला संवाद साधता येतो, तसाच बाकीचे जंगलचे प्राणी आहेत म्हणजे वाघ, सिंह किंवा अस्वल, तर ह्यांच्याशी पण तुम्हाला संवाद साधता येतो का? आत्तापर्यंत यशस्वी झालेला आहे. बोलवतात तुम्हाला? हो, म्हणजे एक आम्ही ज्यावेळी म्हणजे मी जगातला पहिला माणूस आहे ज्यांनी माझावर असलेला नर मादी सकट अख्खा कळप चालत 18 किलोमीटर आतमध्ये रिलोकेट केला आहे. तसं करणारा मी जगातला पहिला माणूस आहे. आणि तो रिलोकेट केल्यानंतर आतमध्ये बोटेझरी भागामध्ये तो कळप होता आणि तो सेटल करण्याकरता त्या कळपाबरोबर चालायला लागायचं. सरकारी परवानगी होती हे करणं. हत्ती तिथे सेटल व्हायला पाहिजे ना. नुसतं रिलोकेट केला आणि मी परत आलो आणि हत्ती परत जुन्या जंगलात आला तर ते सगळी मेहनत फुकट जाणार. वनखात्याच्या डोक्याचा त्रास वाढणार, मीडियामधनं त्यांना क्वेश्चन केलं जाणार. त्यामुळे एकतर त्यांची मानसिक तयारी करून घेतली मी की तुम्हाला नवीन घरात गृहप्रवेश करायचा आहे, ते नवीन घर फार सुंदर आहे आणि त्यांना आम्ही सलग 6 तास चालत 18 किलोमीटर रिलोकेट केलं. रिलोकेट केल्यानंतर त्यांना तिथे सेटल केलं. सेटल करत असताना त्या ठिकाणी एक म्हणजे त्याला मी नाव बोटेझरीचा दांडगट असं ठेवलं होतं. त्याचं मूळ नाव मला नाही माहिती, कारण हल्ली नंबर असतो, नाव नसतं. तर तो तिथे बसून ना पाण्यात आम्हाला ऑब्झर्व करायचा. साधारण टेम्परेचर मला वाटतं 42 डिग्री 48 डिग्री असं टेम्परेचर होतं. तर तो पाण्यात बसून आम्हाला ऑब्झर्व करायचा आणि नंतर तो आमच्याबरोबर पॅरलली 50 फुटावरनं चालायला लागला वाघ. त्याने त्या वाघाने कधी आमच्यावरती हल्ला केला नाही. मग तुम्ही बोलायचं त्याच्याशी? हो. काय? दांडगट आलो रे, दांडगट चाललोय रे, जेवलास का? हे तुम्ही त्या वाघाचं नाव दांडगट ठेवलं? हां, बोटेझरीचा दांडगट. पण आता ते बोटेझरीचा वगैरे बोलण्यापेक्षा दांडगट बोलायचो, कारण तो खूप दांडगट दिसत होता, तगडा दिसत होता. किंवा आमची ऐश्वर्या सिविणीचं नाव ऐश्वर्या. तिला बेबी झालं. डॉक्टर नव्हते जेकब अलेक्झांडर. तर त्या ऐश्वर्यानी पिल्लू जन्माला घातलं पण दाखवलं नाही. मग मला बोलवलं, तिकडचे जे डायरेक्टर होते त्यांनी, की असं बेबी झालं आहे, मला माहिती आहे की तुमचं कम्युनिकेशन आहे, तिला बेबी दाखवायला सांगा. तर मी म्हटलं मी एकटा थांबतो, बाकीचे लोक CCTV रूममध्ये जाऊ द्यात, तिकडनं ते ऑब्झर्व करतील आणि बेबी बघतील, कॅमेरे ॲडजस्ट करूया. तसे मी 2 वेळा तिला सांगितलं की तुझं बेबी जन्माला आलं आहे, मराठीत, की आणि त्याचं परीक्षण होणं गरजेचं आहे. जर ते ऑब्झर्वच नाही केलं तर त्याला काही हवं आहे नको हे कळणार कसं.
ती तिसऱ्या वेळेला आतमध्ये जाऊन बेबी तोंडात घेऊन ती आली परत. तुम्हाला दाखवायला? हां, समोर उभी आहे. माझ्याकडे फोटो आहे त्याचा. किंवा एक आमचा वाघ श्रावण, त्यांनी की फिमेल तुम्ही ठेवलेली नावं? नाही, कुठलंही नाव आम्ही ठेवत नाही. मी फक्त बोटेझरीचा दांडगट, कारण मला त्याचं नावच माहिती नव्हतं. बाकी सगळी नावं हे ते अधिकारी ठरवतात आणि त्यांना ठेवण्याचा तो अधिकार असतो, नावं ठेवण्याचा तर ते नावं त्यांना देत असतात. तर त्या श्रावणनी फिमेल ज्यावेळी त्याच्याजवळ आली त्यावेळी तिची शेपटी तोडली आणि शेपटी तोडल्यावरती मग तिला हॉस्पिटलाइज करायला लागलं. का तो ॲग्रेसिव्ह झाला? पहिलं मेटिंग होतं, माहीत नव्हतं. मग त्याचा राग आला त्याला तिने जवळ येण्याचा, म्हणून मग ते तिला हॉस्पिटलाइज केलं. बरं, दोन वेगळ्या पिंजऱ्यात होते, असं नाही की एकाच पिंजऱ्यात होते. मग त्याला शांत करण्याची प्रोसेस ही डॉक्टर जेकब अलेक्झांडरनी केली, पण त्याला पूर्ण शांत करण्यासाठी त्यांनी सांगितले की यू कॅन कम्युनिकेट विथ हिम. आणि नंतर आमची मैत्री एवढी छान झाली त्या काळात की तो वाघ माझा मुका घेतो. पण मी हे प्रमोट करत नाही, नाहीतर उगाच कोणी माझं हे सगळं पॉडकास्ट ऐकून कोणी कोणाचाही मुका घ्यायला जाऊ नका. वाघ सिंहाचा तर बिलकुल नको. नाही, कुत्र्याचाही नको, नाही तर ब्लेम माझ्यावर येईल. कुत्र्याचं पण बोलणं समजतं तुम्हाला? कसं आहे ना, आपण वाघ डरकाळी फोडतो, कुत्रा भुंकतो, हत्ती चित्कार करतो, एवढंच आपल्याला शिकवलं आहे. पण त्याच्यामध्ये वाघाच्या आवाजात ॲक्सेप्टन्सीचं गुरगुरणं असतं, तुम्हाला ॲक्सेप्ट न केल्याचं गुरगुरणं असतं. ते तुम्हाला समजून घ्यायला लागतं. ते तुमच्याशी बोलताना तो शेपटी कशी ठेवतो आहे ते महत्त्वाचं असतं. ते बोलताना त्यांची नखाची स्थिती काय आहे, तो उभा कसा आहे, त्याचा कुठला पाय पुढे कुठला पाय मागे, कुठल्या जंप करण्याची स्थिती कशी असते तशी आहे का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ऑब्झर्व करायला हव्यात ना. नुसत्या डरकाळीवर अवलंबून राहिला तर वाटच लागेल. कुत्र्याच्या आवाजात पण एखाद्या कंप्लेंट करण्याचा टोन वेगळा असतो. एखाद्या वेळेला अचानक संकट आल्यावर त्याचं कुई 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 हे वेगळं असतं. ॲग्रेसिव्हली भुंकणं वेगळं असतं. हे सगळे त्यांचे साऊंड पॅटर्न्स आहेत. आपण साऊंड पॅटर्न्सचा कधी अभ्यासच केला नाही, कारण आपण शब्दांचा अभ्यास करतो. मी म्हणतो ना, माणूस हा शब्द बंबाळ आहे. त्यामुळे आज तुम्ही चीनमध्ये गेल्यावर तुम्ही मुके प्राणी, केरळमध्ये गेल्यावर तुम्ही मुके प्राणी, कारण तुम्हाला ते शब्द येत नाहीत. पण मग हल्लीच्या नवीन टेक आणि AI च्या जमान्यात आपण असं काहीतरी एक डिव्हाइस करू शकतो का की त्यांचं कम्युनिकेशन आपल्याला समजेल, किंवा एका कळपातून दुसऱ्या कळपात ते काय बोलतायत, किंवा कुठलेही प्राणी फॉर दॅट मॅटर? एक हत्ती दुसऱ्या हत्तीशी 7 किलोमीटर परिघ क्षेत्रामध्ये बोलतो, त्यात सुद्धा नर आवाज काढून बोलत नाही, तो आपला पाय जमिनीवर आपटतो, ती कंपनं 7 किलोमीटर लांब पाठवतो. मग ती कॅच करता येतील का एखाद्या डिव्हाइसवर? कंपनं कॅच करणं कठीण असलं तरी साऊंड पॅटर्न कॅच करता येतो. त्याच्यासाठी वेगवेगळे डिव्हाइसेस आता अवेलेबल आहेत आणि ते डिकोड करता येईल. हो, म्हणजे काय म्हणतायत ते समजेल का? ते तुम्हाला जर साऊंड पॅटर्न तो माहिती असेल तर 100% समजेल. म्हणजे आत्ता जो लेटेस्ट एक हे झाला, रिसर्च आला की हत्ती एकमेकांना नावाने हाक मारतात. त्याच्यामध्ये त्यांनी त्या डिव्हाइसबरोबर AIचा पण उपयोग केला आणि त्याच्यामुळे त्या साऊंड पॅटर्न्सवरनं त्यांना कळलं की ह्याचं नाव हे असू शकतं, म्हणून तो अशा पद्धतीने आवाज काढून त्यांना बोलवतो आहे. पण हे खूप लेटेस्ट ब्रेक थ्रू आहे नाही का? म्हणजे साध्या प्रत्येक वेळेला आनंद शिंदे कसे पोचणार? मग त्या वन खात्याच्या अधिकाऱ्यांना जर असं आपण डिव्हाइस दिलं तर एक प्रायमरी ते रेकॉर्ड करून तुम्हाला पाठवू शकतात जिथे ना? जिथे सकारात्मक अभ्यास आहे तिथे तिथे हे डिव्हाइस उपयोगाचंच आहे. म्हणजे ह्याचा वापर म्हणजे दुष्परिणाम पण होऊ शकतात योग्य तऱ्हेने वापर नाही झाला तर, बरोबर ना? हो. तर आता एक शेवटचा प्रश्न, की मला माहिती आहे ट्रंकॉल फाउंडेशनला ब्रिटिश पार्लमेंटनी सुद्धा चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि मला असं वाटतं अमेरिकेहून पण लोक तुम्हाला भेटायला आले होते तुमचा गायडन्स घ्यायला. हो. तर ते कसं काय घडलं? आमच्याबद्दल लिव्हिंग ब्रिज नावाच्या मॅगझिननी लंडनमध्ये छापलं आणि ते मॅगझिन फार वरच्या पातळीवरची लोक वाचत असतात. तर हा विषय तिकडच्या संसद जे आहेत सगळे त्यांना समजला, त्यांनी तो विषय वाचला, त्याच्यावरती चर्चा झाली
आणि आम्हाला असं सांगितलं की ऋषी सुनक यांनी विचारांच्या पलीकडचं काम म्हणून या कामाची नोंद घेतली. आणि दुसरं जे काम मी करतोय गेली 12 वर्ष, त्यात प्रत्येक, मग तो हत्ती शांत करणं असो, हत्तीचं कॉरिडॉर रिस्टोर करण्याचा प्रयत्न असो, किंवा ह्युमन एलिफंट कॉन्फ्लिक्टमध्ये हत्ती नक्की असं का वागतोय हे लोकांना समजावून देण्याचा भाग असो. आम्ही 90 गावांमध्ये आत्ता जातोय आणि प्रत्येक गावात आम्ही समजावून सांगतोय की हे का घडतंय आणि त्याचा फायदा किंवा नुकसान हे काय होणार आहे. तर मग ते गावातल्या लोकांना ज्यावेळी कळतं की बाबा हे असं आहे, याचं कारण हे आहे, त्यावेळी ते पॉझिटिव्ह होतात. काही होत नाहीत, काही होतात. तर मग ती सगळी प्रत्येक गोष्ट त्यांनी नोटीस केली आणि त्याच्यावरती एक चांगला त्यांना अभ्यास वाटला आणि त्याचा उपयोग एंड रिझल्ट देण्यामध्ये होतो आहे हे त्यांच्या निदर्शनास आलं. म्हणून अमेरिकेचे शास्त्रज्ञ काही आले होते, ते आम्हाला भेटले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही 25 वर्ष काम करतो आहे, पण आम्ही कॉन्फिडेंटली हे म्हणत नाही आहोत की आमच्या कामात एंड रिझल्ट आहे. आणि इथे तुमचे व्हिडिओज आम्हाला दिसत आहेत, हत्ती शांत होतो, 15-15 लोकांना ठार मारलेला हत्ती शांत होतो आणि गावकरी ऐकत आहेत, ते तुमच्याबरोबर उभे आहेत. मग हा आम्हाला एंड रिझल्ट वाटतोय. मग हे काय मॅजिक आहे? हां, तुम्ही हे कसं करता हे त्यांना जाणून घ्यायचं होतं, म्हणून ते इथे आले आणि भेटले आम्हाला. खूप छान. म्हणजे तुम्हाला आंतरराष्ट्रीय मान्यता तुमच्या कार्याला, तुमचं जे हे स्किल आहे, टॅलेंट आहे, त्याला मिळते. खूप छान. आणि हा तुमचा कॉरिडॉर तयार करण्याचा जो एक प्रोजेक्ट आहे, मला असं वाटतं की त्यासाठी जी तळमळ आहे ती खूप प्रचंड आहे. तुम्ही इकडे आलात आणि तुमचे खूप छान छान काही अनुभव सांगितले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप मजा आली, खूप काही नवीन शिकायला मिळालं. थँक्यू सो मच फॉर कमिंग. थँक्यू, थँक्स अ लॉट. एकच गोष्ट फक्त सांगू का, आम्ही सांगा ना. 2018 पासून ट्रंकॉल द वाईल्ड लाईफ फाउंडेशन हे जिथे जिथे फ्लड्स येतात तिथे तिथे जाऊन कॅटल फीड देते. कारण लोकांसाठी मदत खूप होते, पण कॅटलसाठी किंवा प्राण्यांसाठी ही मदत मिळत नाही. तर अगदी केरळपासून आसामपर्यंत आपण जेव्हा जेव्हा गरज लागली तेव्हा त्या त्या राज्यांमध्ये जाऊन आपण कॅटल फीड दिलेलं आहे. केरळमध्ये 10 टन दिलं, आसाममध्ये 10 टन दिलं, कारण आमचा प्रवास खर्चामध्ये खर्च झाला जास्त. पण जेव्हा कोल्हापूर आणि आपल्या खेड चिपळूणमध्ये ज्यावेळी फ्लड झाले, खेड चिपळूणमध्ये आम्ही 22.5 टन कॅटल फीड दिलं. कोल्हापूरमध्ये आम्ही 2 गावं घेतली होती, वाकरे आणि हेरवाड. तर हेरवाडमध्ये 10 टन प्लस 2 ट्रक गवत आणि वाकरेमध्ये 10 टन पशुखाद्य. असं आम्ही दरवेळी आपल्या ह्याच्यात मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरती ज्यावेळी पूर आला होता त्यावेळी तिकडचं आहेर नवरगाव दत्तक घेतलं आणि तिथे कॅटल फीड दिलं होतं. जवळजवळ तिथे 20 टन होतं. लॉकडाऊनमध्ये थायलंडमध्ये हत्तींचा इश्यू झाला, त्यावेळी 100 हत्ती दत्तक घेऊन त्यांना पुरेल इतकं खाद्यासाठी आम्ही त्यांना मदत केली होती. 80 कुत्रे ठाणे महानगरपालिकेने आम्हाला, आम्ही राहतो त्या परिसरातले 80 कुत्रे लॉकडाऊनमध्ये खाऊ घालण्याची आम्हाला परवानगी दिली होती आणि त्या 80 कुत्र्यांना जवळजवळ 1.5-1.25 वर्ष खाऊ घालत होतो. खूपच मोठं कार्य आहे, नाही? हे खूपच मोठं कार्य आहे. बरं झालं सांगितलं तुम्ही, खूप छान आहे. तर दर्शक हो, असं जगावेगळं कार्य करणारे आणि गजविश्वात रमणारे आनंदजी शिंदे यांची ही सगळी एक मला तर ही अगदी सुरस कथा वाटली. तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि त्याचबरोबर तुम्हाला यात जर रस असला आणि तुम्हाला सुद्धा यात हातभार लावावासा वाटला तर नक्की तुम्ही कॉमेंट्समध्ये लिहा, कारण कार्य खूप मोठं आहे आणि ते कार्य करायला बरेच हात लागणार आहेत, बरीच मदतीची आवश्यकता आहे. हा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकनसुद्धा दाबा, म्हणजे पुढचा एपिसोड आला की तुम्हाला लगेच कळेल. तर पुन्हा भेटू पुढच्या सर्व काहीमध्ये.